नऊवारी न्हेसप हे एक मोठे आणि कठीण काम हे सगळ्यांकूच खबर आसा आणि ह्या नऊवारी खातीर एक चीट कोड काडपा खातीर आणि ही चीट कोडाक आमकां मदत करपा खातीर आमच्या बरोबर आसा श्वेता किंजवडेकर. नमस्कार मॅडम. आताच्या काळात मुलींना नऊवारी नेसायचं म्हटलं की एक मोठं संकट असतं आणि आम्ही जी मुलं डे टू डे लाईफमध्ये कामाला जाणारी किंवा आम्हाला म्हणजे आमच्या घरात तशी परंपरा नव्हती असं धरून जरी आपण चाललो की नऊवारी आई वगैरे नेसायची असेल तर कुणाला तरी बोलवून नेसायची. सो आजकालच्या जमान्यात तुमच्यासारख्या लोकांनी म्हणजे हे एक नवीन परिवर्तन कसं घडवलंय त्याच्याबद्दल आम्हाला काय सांगा. काय झालं तसंच आमच्या इथं याचं होतं, नवचंडीच्या वेळी नऊवारी नेसूनच नवचंडी करायची, बायकांनी बसायची सार्वजनिक नवचंडी. थोड्या लोकांना असं वाटलं की नऊवारी नेसून कसं बसणार, नेसायला येत नाही म्हणून. एक वर्षी आमचं काय झालं, आमच्या घरी मी नेसवून पाठवली आणि एवढ्या लोकांना म्हणजे 25-50 लोकांना नेसवायचं म्हणजे 2-3 तास तरी जायचे. मला मग असं वाटलं की शिवून दिलं तर काय होईल. त्याप्रमाणे मग मी मुंबईला गेली. माझे नातेवाईक मुंबईला आहेत, त्यांच्याकडे विचारपूस केली, चौकशी केली. त्यांनी म्हटलं आहे इकडे शिकवणारी आहे. मग मिस्टरांना घेऊन मुंबईला गेली, नातेवाईकांचे झाले आणि आमचं शिक्षणही झालं. अरे वा. मग हे तुम्ही आता कुठल्या वर्षी हे तुम्ही शिकून घेतलं? साधारण 2000 होती माझी, साधारण 50. म्हणजे 50 वर्षावर तुम्ही असा निर्णय घेतला की आपण काहीतरी नवीन शिकू आणि म्हणजे ती कला बाळगून घेऊ. होय. ओके. कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला? भरपूर आहे, भरपूर. हो बरोबर, म्हणजे एकदम म्हणजे मनापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल, भरपूर आहे. गोव्यात आता आमची दिवजा असतात किंवा काही फंक्शन्स असतात, त्याच्यासाठी नऊवारी लागते. होय, भरपूर. 2-2 महिने 3-3 महिने आधी लोक देऊन जातात अमक्या दिवशी पाहिजे म्हणून. नऊवारीत परत वेगवेगळे प्रकार असतात, त्या प्रकाराबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या. नऊवारी ब्राह्मणी, मुख्य म्हणजे ब्राह्मणी असते, मस्तानी असते, बॉर्डर असली की मस्तानी म्हणतो, शाही मस्तानी. तसंच आम्ही तुमच्याकडे आता बघितलं की पुरुषांसाठी पण तुम्ही सोहळं वगैरे असं शिवून ठेवलेलं आहे, त्याचं कसं काय? पुरुषांचं असत लहान मुलांना वगैरे, याला कृष्ण, वाढदिवस अशा सणवाराला आई बरोबर मुलांना पण नेसवायची आता परंपरा चाललेली आहे. त्याप्रमाणे लहान मुलांना बायकोने नेसलं की पुरुषाला पण नेसावं लागतं, ते भटजीकडून नेसवून देते. त्यापेक्षा म्हटलं असं त्यांनी मग हे केलं तसं. आणि तुम्हाला आता किती वर्ष झाली हा बिझनेस तुम्ही चालवताय? आता मी माझी शिवण पूर्वीपासून होती, साधारण लग्नाच्या आधी. माझं माहेर केरळला, तिकडे होती. हळूहळू तिथे क्लास सुरू केले होते मुलांसाठी शिकवायला म्हणून. अगोदर तुम्ही काय शिवायचे? ब्लाऊज, लहान मुलांचे, जबली, लंगोट्या. मग शिवायची कला तुमची पूर्वीपासून, शाळेत असतानापासून. पण आपण जसं म्हणतो की डे टू डे लाईफ मध्ये अपग्रेडेशन पाहिजे, हे तुम्ही एकदम 50व्या वर्षी केलं, याचा मला खूप आनंद आहे. म्हणजे ह्या वयाच्या काठावर सुद्धा तुम्ही हा नवीन प्रयोग. आता 10-15 वर्ष झाली माझी, आता 65 झाली. त्याच्या आधी मी रजाई शिवून जायची. ते याचं होतं ना, जनशिक्षणाचा कोर्स होता, ते करायचे. ज्वेलरीज झाले ते इथं घरी आणून शिकवत होते आम्हाला. ते कुठं जावं लागलं मला, मुख्य म्हणजे जास्त कुठं जावं लागलं शिक्षणासाठी, टेलरिंगसाठी कुठं जावं लागलं नाही. म्हणजे थोडं आपली मेहनत करून करावी लागते. सगळं शिक्षण असलं मग झालं नाही. ही ती तुमची कला आहे. ह्या प्रवासात तुम्हाला खूप काही अडथळे असे आले असणारच. त्या अडथळ्यांचा तुम्ही कसा सामोरं गेला? तुम्ही त्या नाही, अडथळे म्हणजे असं व्हायला पाहिजे म्हणून रात्रभर विचार करायचे. सकाळी उठून मग ते एक लाईन शिवायचं वगैरे. सकाळी उठल्यानंतर मशीनवर बसून विचार करायचे नाही, आधी विचार करून ठेवायचे. उद्या बाबा काय शिवायचं, काय कोणाचं कस्टमराचं कसं जायचं ते आधी करून ठेवायचं. त्याच्या आधी घरातलं सगळं व्यवस्थित करून ठेवायचं. म्हणजे आता सुद्धा तुम्ही यायच्या आधी हे सगळं व्यवस्थित करून ठेवलं की मग अडथळा येऊ नये ना. म्हणजे सगळं प्री प्लॅन करून. हो, प्री प्लॅन करावं लागतं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला आता हे काम करायला तुमची म्हणजे कुटुंबाचा कसा काय? खूप मदत आहे, खूप मदत आहे. आई मशीनवर बसली म्हटल्यानंतर सगळेजण, सूनबाई असो, मुलगी असो, आता सूनबाई आली, त्याच्या आधी मुलांसुद्धा व्यवस्थित मला मदत करायची. कस्टमरांना पोचवायचं काम वगैरे ती करायची.
आता मला एक सांगा, तुम्ही हा जो तुमचा धंदा आहे हा तुम्ही ऑनलाईन करता की कसं काय? नाही ऑनलाईन नाही. नाही, नाही म्हणजे लोक फक्त तुमच्या म्हणजे रेफरन्स वरून इकडे येतात. ऑनलाईन अजिबात नाही. आणि रिस्पॉन्स कसा आहे? म्हणजे आता सगळा ऑनलाईनचा बिझनेस झालेला आहे, तरी पण लोक इकडे लोक येणार येतात. आणि माझा मुलगा फोंड्याला आहे, थोडे फोंड्याच्या कस्टमरांना मी तिकडे पाठवून देते. फक्त मेजरमेंट काढायला ती येऊन दे, नंतर शिलाई झालं की मग मी त्यांना पाठवते तिकडे. तुम्ही आता हा जो तुमचा बिझनेस चालू आहे याच्यासाठी तुम्ही सरकाराकडून काही मदत वगैरे घेतली? नाही, सरकाराकडून नाही, फॅमिलीकडून नाही, स्वतःच्या पायावरच आहे सगळं. म्हणजे आपण स्वावलंबी होय, स्वावलंबीच आहोत. आमच्या अशा खूप काही स्वामिनी आहेत, म्हणजे ज्या घरी अजून बसून आहे की आज नाही तर उद्या मी काहीतरी करणार आहे. अशा स्वामिनींना तुमचा काहीतरी एक मेसेज द्या. असं स्वामींना की व्यवस्थित आपण विचार करून तो निर्णय घ्यायचा. आपण कशामुळे कुठं पुढे जाऊ शकते, दुसऱ्याच्या याच्याशिवाय मदतीशिवाय आपण स्वतः काय करू शकतो. आता यूट्यूबवर काय काय शिवायला मिळतं, डोरमेट येते, ते करता येतं. काही ना काहीतरी शिलाईबद्दल, व्यवसायाबद्दल काही ना काहीतरी करायला येतं. कुठं बाहेर जावं लागत नाही. मुख्य म्हणजे या मोबाईलमध्ये बाहेर जावं लागत नाही, त्यामुळे करू शकतात. सो ही आमची स्वामिनी आशिल्ली, तिने म्हाका चिटकोट दिला फॉर ड्रेपिंग अ न्यू वरी. आय एम शुअर तुमकांय ताचो खूप खूप उपयोग जातलो. तिने ही नववारी शिवपाक 50व्या वर्सा शिकली आणि आज ती बऱ्या तरेन हो धंदो चालू करता. ही एक तुमकां आणि म्हज्या खातीर एक व्हडलें एग्जाम्पल. कीप वॉचिंग प्रुडंट, कीप फॉलोईंग स्वामिनी. टेक केअर.